हा हॅलो नमस्कार मॅडम. हा मी गावगता गजालीच्या मालिकेतून बोलतोय. हा तुमची ऑडिशन घ्यायची होती. कुठे आहात तुम्ही? आम्हाला एक म्हणजे ऍक्टर मुली हवी होती. तुम्ही काम कराल का आमच्या वेब सिरीज मध्ये? हा मॅडम. नाही खेचत नाहीये. तुमची कशाला खेचणार आपण? इन्फॉर्मेशन क्या चाहिए? तुम्हारी सब इन्फॉर्मेशन मेरे पास है. तुम्हाला मालवण येतं? नाही भाषेत बोलावं लागतं म्हणून मला गोंधळ होतोय माझा. टाइमपास नाही अगो खरंच. तुका तुझ्या आता खोटा वाटता तुका? वेब सिरीज हा त्याच्यात एक मालवणी मुलगी हवी. माझ्या लगेच डोळ्यासमोर तू येईलस. काय करू तुझा? कोण? विनू विनू आहे का या? विनूक विचारू. अगं खराच सांगतोय. 18 ते 30 वयोगटातली मुलगी हवी आहे. मला लगेच तुझं समोर चेहरा येईल. म्हटलं हीच चहा पाण्याची पाठी भांडी घासायची आहे. चहा पाण्याची पाठी भांडी घासायची आहे. नाही खरंच तो मस्करी होतो, जोक होतो एक. पण खरंच तुझ्यासाठी काम आलं की सांग लवकर पटापट. म्हणजे काम तू असं सांगतोय बाबा तुला काम हिरोईनच मोठी देऊची आहे तुका लगेच देणार की तसा? ह्याचं जाम असता नाही तर काय. एक तर एका काम आणून द्यावा त्याच्या तिथं मिजाज पण उडवण्यासाठी चॅनल आहे आमचं. एवढं फास्ट चालू केलंय. उडवल्यावरच व्हायरल होत. तू पुणगी आणि पुष्पाचा नाही वर्षाक विचार काय करता येतात. म्हणजे खेचण्यात एक नंबर आहे माझं. अगं सांग बाय लवकर. वेब सिरीज हा आता एवढा माका सांगलं नाही या वेब सिरीजचं नाव या होता. कोणी म्हणजे नाव तुका सांगत नाही. नाव नको तू सर्च बिच करून पुन्हा परत मोठे हे पराक्रम असतात तुझे. नाव नाही सांगत. तो जाडो काळी दाढीवाला तो पोरगो जाडो. नाही नाव तुका नाव सांगा ना. मी काय घोडो तुका नाव सांगा. डायरेक्ट झालं तू डायरेक्ट बघशील का टीव्हीवर. रे एका मी तुमको काम चाहिए की नाही तो गो बोलो. तू मी गावात बसान तुका जॉबचा सांगतोय. तू माका मुंबईत बसान सांगू शकत नाही. मी गावात इथे राहून तुला जॉब शोधतो नवनवीन. आणि दिवाळीत तुला ऑफर असते. प्रत्येक दिवाळीत तुला ऑफर देतो आम्ही जॉबची. गेल्या वर्षी गोठ्यात शान भरायचं होतं तेव्हा तुला परवडत नव्हतं. आता तुला एवढं मस्त की सिरियलवाल्यांची चाय पाण्याची भांडी उचलूची होत. माझ्यावर मस्त पैकी 50,000 जेव्हा पाण्यातनं काढून देऊची होत. आपल्या आयफोन घेईन मी दुसऱ्या महिन्यात. बायको माझ्या पाटणाक लागली तिका मी नाही म्हणून सांगते. तुका फोन केलं बायको करूच्या आधी मैत्रिणीत करूचो सांगितला. मी तुझी याल केलंय शिफारिश मी केलंय मागे बसान कळला काय. हा मग हे ऑडिशन का हा म्हटलं म्हणजे हा मनान होता. हा मनान ना त्या खाली मुंडी नाही घालूची या. चेहऱ्यावर एक्सप्रेशन हवे. हा नाही तर खाली मान घालून डायलॉग बोललं तर चल घरी चल. कोण आणलं माका 4 शब्द सुनूचे लागती. माका मग सांगती तू तरी साडी घालून मस्त ऍक्टिंग करतस. बाय या टॅक्सी. अरे मी नाही तो. अरे बाय कुले घालणार कोणतो योत तो. बरं नाही बाबा हे टाकू नको. तू माका घेते आता पण घेते. नाही बाय मी तो कुले टाकणार योचा तो. होचा ना मला वाटलेला दिसतच नाही तो विषय. तो नाही तुझ्या ऍक्टिंगचा विषय. तू सांग नाही तर मी साडी नेसान माका ते तयार करते म्हणते ह्या कोण आणलं. तू तरी साडी नेसून मस्त ऍक्टिंग करतोस. अरे पण साडीचं नाही ड्रेसवरच ऍक्टिंग आहे ते मला नाही जमत. तुका करूचा की नाही सांग. काम तू करणार पैसे तू घेणार. पेमेंट चांगला मिळतात. एका वेब सिरीज काम केलंस तर पुढच्या चांगला घेतले ना. आता वर्षा सांग हिला हो की नाही मध्ये उत्तर दे. बघितलं तर उद्या तू जॉब सोडणी ये. तुका जॉब सोडून कोण कामाक देत नाही.
नाही फुकट बसले त्यापेक्षा इथे मी गावीच राहून काय करत असतो तुला नाही माहिती अजून किती कष्ट करत असतो. मग बॉस का सांगणार काय आता येऊ काय त्याका टिपराच येऊ टाइम नाही हा त्याच्यासाठी काय येणार ऑडिशन तुझी घेणार तू येणार दिसणार व्हायरल तू होणार मी थोडंच होणार मी तुका काम सांगलंय हव्यात करतस काय नाही तर आमच्याकडे बाकीचे होत लाईनीत पुरी सांगू पाठचो कोण नाही बोडबत आम्हीच आहोत कार्टे महाडॅमीच कार्टे आम्हीच आहोत तुका माहिती आहेत ना. तुझी खेचूची असली तर आम्हीच फोन करणार तुका. कोण मैत्रीण आहे गो बाजू सांग माका तरी तुला येतं तेका तरी पाठव ता तरी बिचारा व्हायरल होईल. लवकर बोलायचं असला तर बोल. एक तर माझी मेमरी फुकट जाता मेमरी म्हणजे माझ्या मध्ये थांबलोय डोक्यातली मेमरी नाही लॅपटॉपची मेमरी जाता कारण एडिटिंगचा काम थांबला. दोनदा तिने फोन केल्यांना दोनदा कॉल ह्याचा नाव माका सुचला लगेच तुका फोन केलं एवढं माझ्या फोनवर ना केले बरं ह्याच्याहून. अरे उद्या पाहिजे त्यांना ओरस मध्ये आहे ओरस लोकेशन फिक्स झालंय त्यांचं. येताना निरमा पावडर घेऊन ये. ना निर्माने भांडी नाही घासत ते त्या पण माहित नाही भांडी कशाने घालतात त्या भांडी कसं ठेवतात काय मेल्या. हयच ऑडिशन मध्ये नापास म्हणून ते का सांगले निर्मा येताना घेऊन ये. उलटा सांगले त्याचा कारण ता बोल लवकर. अगं सांग पडदे पिडदे असतात ते असे मशीन मध्ये टाकायचे लागतात म्हणून निर्मा मागवली. मग तुझं तो बजेटचा आधी विचारतं तुझं काम ते का सांग मोबाईलवर ऍक्टिंग करून आमका एक व्हिडिओ पाठव आम्ही त्याला फॉरवर्ड. हा मोबाईलवर तू ऍक्टिंग कर एक अजिबात नाही कसं रवा दिसल जाऊन दे. तर त्या माझ्या मैत्रिणी प्राचिक तरी सांगते त्या पोस्टातलो जॉब होता एका तरी सांगते येतच का चल तर नाही फक्त बोल बच्चन गेरुकच गेला मस्त पैकी फोन उचलल्यावर मी अशी ऍक्टिंग करते मी तशी मी ते केलंय मी हे केलंय. कधी केलं ऍक्टिंग शाळेतल्या गॅदरिंग का नाही केल्या आता ऍक्टिंग करणार आहे. माका सांगता माका तू स्टोरी सांग मी काय तसं मी शाळेत केलंय नाही ती नाही खरंच केलंय नाही पण एकदाच नाटकात जाऊन केल्यावर व्हायरल झालंय. चल रावण दे दुसरे पल काय नाही पण आमचं एक मस्तपैकी व्हिडिओ झालं तुझ्यामुळे. धन्यवाद. अशा प्रकारे 10-11 मिनिटाचा व्हिडिओ झालो एक मस्तपैकी. आडवो करता होतो त्याच्याहून भारी झालो असतो. असेच आम्हाला सपोर्ट करत राहा मॅडम. असेच आम्ही तुमच्या व्हिडिओ शूट करत राहू. त्याबद्दल थँक्यू धन्यवाद. माका इलो माझं ऑडिशनची गरज नाही माझे ऑडिशन नाही माका त्यांनी फोटो बिटो पाठवूचा नाही ड्रेसअप कुठचा घेऊन ये म्हणून सांगले डायरेक्ट. मग तामारा ते बाबा लग्नाचा तरी सांगता काय पोरगे बघतोय मी ता तरी फायनल करूया. तुझ्या एका लग्नामुळे माझे 17 बिझनेस होते एक मोठं वर्षात काम देईन मी इथे. मुलींचं सगळं डिटेल काढ ह्याची डिटेल काढ त्याची डिटेल काढ. वधूवर सूचक मंडळ एका मैत्रिणीमुळे आमचं वधूवर सूचक उभं राहणार आहे. तुझ्यावर तुझी मुहूर्त मेढरो होतो पटकन सांग. तुका मेले माझं ऐक तुका मेले जॉब करूची नाही बसान खाऊचा तर घरात संडास रूम संडास बाथरूम खयचो हवं ते असलो बसाचो आता विचारता तरी बसाचा संडास आहे का हो काय तर सांग बाबा. पोरगो पोरी मेल्या भाव मेल्या माका भाव करतात आणि त्याचे मामा काका सगळा पडतात पाया पडते तुका एक भाई खरोखर अक्षरशः सांगताय बाबा मी पाया पडतोय तुझ्या माझ्या भावाक पोरगी बघ. त्यांचे मिजाज जास्त माका तुझे चेहऱ्याचे म्हणजे हावभाव व्यवस्थित पोरगे जरा बरा असा साधा सिंपल हव्या शायनिंग वाला नको झकलू माकलू वाला. बाबा माझ्या डोळ्यासमोर पटकन तूच येतस पहिलो विषय तू. चढूचा विषय नाही तुम्हाला याक तरी होई पण खायचा तरी पोरगो चांगला एक चांगलं तुका फिटिंगचा व्यवस्था लाईटी फिटिंग कधी घराची फुकट होईल तुझ्या होता माझ्या होईल. हा अरे माझ्या होणार फुकटची लाईटिंग फिटिंग चांगलं पोरगो मला खरोखर चांगलं बुवा भजनातलो व्यवस्थित तो व्हिडिओ बघल्यानंतर माका गाळी घालणारा एवढा निश्चित आहे पण त्याच्यासाठी प्रयत्न करतोय एवढा ते कसा मस्त आला म्हणून तू काय विचारतोय.
तुला माहितीये ह्या माझ्यांका फोन करू म्हणजे हे कॅमेरे घेऊन हातात असतले ह्या तुका कळा खाव्या. असेच आमचे फालतू व्हिडिओ बघून बघून आम्ही व्हायरल झाला आहोत. तू तकडे मुंबईत जॉब शोधितच राहिलं त्याचा काय. तू जॉबच शोधतो. गेल्या वर्षापासून मी तुका 2 ऑफर दिलाय. आता तुका खरोखरची ऑफर दिलंय तर येऊ नको. खरंच 2 मुली हव्यात. एक त्यासाठी मी तुझं नाव शोधलंय. आता दुसरी बघतोय मी. माझी मैत्रीण दुसरी बघते. पैसा तू जर नाही इलस तर थै येऊन मी तुका मारी. हा चप्पल घेऊन येईन नवीन. बघ तुझा नाही बसणार. माझा वेगळंच तिथं गावातला धोंड्या बिंड्यातला. तुझा मुंबईचा गुळगुळीत असतात. हा काय नाही वाटणार. कसा बरोबर ना. अरे माझा 8 वर्ष चप्पल झिजत. नाही चप्पलचे नको मग जाऊन दे. हो पाठवतो व्हिडिओ. एकपात्री अभिनयाचा व्हिडिओ पाठवणार आहोस. मग कशाक मग एवढं वेळ घालवलं आमचो. थांब तुका ती रील तरी येता अशी ती नाच करून पुष्पान तरी आमच्या भारी केलं ना ती. तुझ्या मनान कर काहीतरी आणि पाठव आमका. ऐसा नहीं तो कैसा है. नहीं चलता है. तुम कुछ काम की नहीं है. तुम उधर मोबाइल लेके चॅटिंग करो. वही तुमको जमणार आहे. बाकी तुम काय नाही करू शकत. याच हिंदीमुळे आम्ही व्हायरल झालोय. अख्ख्या लोकांचा फोन सगळ्यांचं माका सगळे हास्य जत्रेवाले. तुका बाबा त्याच्यात मी जाणार आहे. तुका नाही आधी सांगणार नाही. परत बाबल्या बघ माका नाही शिकाय असा करशी पुन्हा. नाही एक सेल्फी करायला येशील मग. काय बाय कसा आमका दररोज बघल्यामुळे तुका सेल्फीची किंमत नाही. पण बाकीच्या लोकांका एक सेल्फीसाठी माका खैसून दावत पाठी तुका जाऊचं माहित नाही. ते तू ऐकता सांगता जर्मनीवर ना माणूस सेल्फी काढू का पहिलो. तू कायच नाही बोलायचं म्हणजे बोलण्याविषयी तुझ्या एक 17 मिनिटं झाली. भाई याच्यात 3-4 रील होणार माझे मस्तपैकी. काय मग जेवण बिवण झालं की नाही तुझं. ऑफिसमध्ये काय करते ग. नाही तू इतका 17 मिनिटं माझ्याशी बोलतेस म्हणून तुला विचारलं. बॉस तुझा काय झोपलाय की काय. कोण अशा जॉबवर कामाला ठेवतं अशा माणसांना कळत नाही मला. अरे इथे आमचा जॉब बघ. आम्ही 1 मिनिट थार नसतो. फोन इथे उचलायला वेळ नसतो मला. अगाक मका 1 तास जाऊचं लागतं. तुम्ही आता 5 मिनिटात जाऊन इथं. काय ग ओके हा चालेल करच तुझ्या करून दे. व्यवसाय तो व्हायरलच करून टाकते. काय का जॉब चांगलं देऊन या माणसात नाही. आईला दररोजची भंकच ती भंकच. सिरियस मध्ये त्या काय जॉब देतोय.